आलं का नवीनच दिसतं इफेक्ट. कसा द्यायचा इफेक्ट पुढे आता बघू स्टेटस आलं का. हे पण जबरदस्त दिसते स्टेटस. अरे हा इफेक्ट कसा द्यायचा असाच प्रश्न जर तुम्हाला पडत असेल तर मित्रांनो व्हिडिओ पूर्णपणे बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला याचं उत्तर भेटून जाईल. तर तुम्ही प्ले स्टोरला जावा. प्ले स्टोरला गेल्यानंतर तुम्हाला एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे MV मास्टर व्हिडिओ स्टॅटस मेकर. तर हे ॲप मी डाउनलोड केलं तर तुम्ही ते डाउनलोड करून घ्या आणि ओपन करा. ओपन केल्यानंतर तुमच्याकडे असा इंटरफेस येईल. ह्याच्यामध्ये तुम्हाला 10 ते 15 स्टाईल तुम्हाला इथं दिसतात मित्रांनो. तर तुम्हाला जे पाहिजे तुम्ही इथून सिलेक्ट करा. तर मी इथून इन्कमिंग स्टाईलची सिलेक्ट करतो किंवा ब्रोकन स्टाईल कुठली पाहिजे तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. तर मी इथं ब्रोकन स्टाईल सिलेक्ट करतो आणि स्टार्ट मेकिंग या बटनावर क्लिक करतो. स्टार्ट मेकिंग या बटनावर क्लिक केल्यानंतर ते लोडिंग करतं म्हणजे ते इफेक्ट डाउनलोड करतं पहिल्यांदा मोबाईलमध्ये. तर डाउनलोड झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला फोटो सिलेक्ट करायचे. तुम्हाला कोणतं फोटो सिलेक्ट करायचे तुम्ही ते गॅलरीमधून ते सिलेक्ट करू शकता. तर मी हा पहिला सिलेक्ट केला. तुम्हाला एक फाईल सिलेक्ट करावी लागणार मित्रांनो. ह्यात पहिला त्यानंतर सेकंड. तर कुठल्या गावच्यात बघू आपण. मी सिलेक्ट करून घेतो. तुम्ही एक फोटो सिलेक्ट करून घ्या. तर मी ते फोटो सिलेक्ट करून घेतले. तर तुम्हाला इथं प्रिव्ह्यू दाखवतंय. आणि जर तुम्हाला ह्याचं म्युझिक चेंज करायचं असेल तर तुम्ही याचं म्युझिक पण चेंज करू शकता. तर त्यावर चेंज म्युझिकचं ऑप्शन आहे. तिथं तुम्ही क्लिक करा. तिथं क्लिक केल्यानंतर तुमच्या इथं पॉप्युलर म्युझिक येतील आणि ह्याच्या साईडला लोकल म्युझिक येतील. लोकल म्युझिक म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये जे अवेलेबल आहेत साऊंड्स ते तुम्ही इथून ते देऊ शकता. जसं की मी इथून कोणता तरी देतो तात्पुरता हा देतो. इथून यूज करायचे. त्यानंतर तुम्हाला जर ह्याचं महत्त्वाचाच पार्ट पाहिजे असेल काही गाणं मोठं असतं त्यातील तुम्हाला फक्त 15 सेकंदच पाहिजे महत्त्वाचं तुम्ही इथं क्लिक करू शकता. पार्टी जे त्या चेंज म्युझिकवर परत तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तुमच्यावर 3 ऑप्शन येतात. रिकट म्युझिक क्लिप्स, चूज म्युझिक, रिस्टर डिफॉल्ट म्युझिक. तर तुम्हाला रिकट म्युझिक क्लिप्सवर क्लिक करायचे. त्यानंतर तुमच्यावर असं खाली ट्रॅक करायचे व्ह्यूज ते पाहिजे तुम्ही इथून ते सिलेक्ट करू शकता आणि इथं क्रॉप करू शकता. त्यानंतर तुम्हाला एक्सपोर्ट फाईल करायची असेल एक्सपोर्ट जर फाईल करायची असेल तर तुम्ही एक्सपोर्ट बटनावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे असा डायलॉग बॉक्स येईल. तर त्यातून तुम्हाला चूज एक्सपोर्ट साईज करायचे. हाय क्वालिटी, मीडियम क्वालिटी किंवा लो क्वालिटी या 3 साईजमध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला कोणती पाहिजे तुम्ही इथे सिलेक्ट करा आणि ओके बटनावर क्लिक करा. ओके बटनावर क्लिक केल्यानंतर ते फाईल एक्सपोर्ट होते. तर ते एक्सपोर्ट व्हायला 10 ते 15 सेकंद फक्त लागतात. त्यापेक्षा कमी पण लागू शकतात. तुमच्या त्या क्वालिटीवर डिपेंड आहे. तर अशा प्रकारे तुम्ही त्या ॲपचा वापर करू शकता. आपले फाईल एक्सपोर्ट झाले. आता त्यांनी खाली 3 ऑप्शन दिले शेअरिंगसाठी. फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप किंवा 3 डॉटवर क्लिक केलं तर तुम्हाला आणि कोणीकडे जर शेअर करायचे असेल तर तुम्ही शेअर करू शकता. तर मी तर सेव्ह टू अल्बम करतो. सेव्ह टू अल्बम केल्यानंतर ते फाईल आपल्या अल्बममध्ये गॅलरीमध्ये सेव्ह झालेले असणार. तर इथं MX प्लेला जाऊन आपण ते चेक करू. MX प्लेला गेल्यानंतर इथं कॅमेरा फोल्डर असेल त्यामध्ये ते फाईल आपली सेव्ह झालेली आहे. तर तुम्ही इथं बघू शकता फाईल सेव्ह झालेली आहे ती. तर अशा प्रकारे तुम्ही डिफरंट इफेक्ट देऊन तुम्ही व्हिडिओ स्टेटस तयार करू शकता. जर व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.